मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यू डिक्शनरी म्हणजे ती चायना यू डिक्शनरी नाही आहे, ही नवीन यू डिक्शनरी एज्युकेशनल ॲप आहे, ऑफलाईन डिक्शनरी आहे। याचा वापर कसा करायचा सविस्तर माहिती आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तिथून तुम्हाला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे यू डिक्शनरी। आता यू डिक्शनरी आपल्याला माहीत होतं, यू डिक्शनरी एक चायना ॲप होतं, ते कधीच बंद झालेलं आहे। मात्र आता ही नवीन यू डिक्शनरी आहे। आता ही कशी वापरायची याची आपण माहिती स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। तर बघा, हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे ते ओपन केल्यानंतर असा त्याचा इंटरफेस दिसतो, यू डिक्शनरी बेस्ट इंडियन ओन ॲप। म्हणजे हे आता देशी ॲप आहे, भारतीय ॲप आहे, चायना नाही आहे। तर बघा, इथं स्टार्ट नाऊ ऑप्शन येते, स्टार्ट नाऊवर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर याला अलाउ करून घ्यायचं, आपल्याला 2 वेळा सेटिंग अलाउ करून घ्यायची। त्यानंतर बघा, आता सरळ आपल्याला इथं काय दिसते, पहिले इथं डिक्शनरी। तर बघा, आता इथं आपण या डिक्शनरीवर असं क्लिक केलं तर इथं डिक्शनरीमध्ये आपल्याला शब्दांचे अर्थ सर्च करता येतात। समजा आता आपल्याला एखादा शब्द समजा सर्च करायचं लिटिल, तर बघा लिटिल आपण टाईप केला किंवा लिटिल पीपल, अशा प्रकारे आपण एक इथे शब्द टाकला तर बघा ग्रामर, नाऊन, कॉमन पीपल अशा प्रकारे त्याचं सर्व व्याकरणासहित आपल्याला इथं येते। नंतर हिंदीमध्ये आपल्याला हवं असलं तर हिंदीमध्ये सुद्धा इकडे येते। आता त्यानंतर इथं आपल्याला माईकवर क्लिक करून एखादा शब्द बोलून तो सुद्धा आपल्याला सर्च करता येतो या डिक्शनरीमध्ये। नंतर कॅमेरावर जर क्लिक केलं तर आपल्याला एखादं पेज असेल त्याच्यावर खूप सारे शब्द असतील लिहिलेले, ते पूर्ण ट्रान्सलेट करायचे असतील तर आपण या कॅमेऱ्याचा वापर करू शकतो। अशा प्रकारे आपल्याला त्यानंतर ट्रान्सलेट ऑप्शनवर क्लिक केलं तर आपल्याला इथं बघा ट्रान्सलेटची सुद्धा सुविधा आहे। आता इथं इकडल्या डाव्या साईडला इंग्लिशवर क्लिक केलं तर इथं खूप सारे लँग्वेज आपल्याला सिलेक्ट करता येते। समजा इकडून हिंदी सिलेक्ट केली आणि इकडून हिंदीच्या जागी आपण समजा मराठी सिलेक्ट केली किंवा इकडून इंग्लिश सिलेक्ट केली, तर अशा प्रकारे आपल्या इंग्लिशचं मराठी तिथं आपल्याला ट्रान्सलेट करता येते। बघा, इंग्लिशचं मराठी तर आपण काही बी शब्द लिहू शकतो। समजा आय एम बिझी असं आपण टाईप केलं आणि आता आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे, तर ट्रान्सलेटवर क्लिक करायचं, सहज आहे ट्रान्सलेट झालं। बघा, आय एम व्यस्त। बघा, आता इथं आपण एक वाक्य टाईप केलं, गोईंग टू स्कूल। आता आपल्याला मराठीमध्ये ते ट्रान्सलेट करायचं आहे, तर आपण सरळ या ट्रान्सलेट ऑप्शनवर क्लिक करायचं। क्लिक केलं म्हणजे ते वाक्य जे आहे ते मराठीमध्ये ट्रान्सलेट होते। बघा, इथं आता आपल्याला त्याचं उत्तर खाली आपल्याला येते। तर बघा, शाळेत जात आहे अशा प्रकारे आपल्याला इंग्लिशचं मराठीचं इंग्लिशमध्ये खूप साऱ्या भाषेमध्ये आपल्याला ट्रान्सलेट करता येते। नंतर माईकचा वापर करून सुद्धा आपल्याला बोलून इथं टाईप करता येते। तर असे भरपूर असे फीचर याच्यामध्ये आपल्याला दिसतात, खूप सारे छान फीचर त्याच्यामध्ये। तर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इन्स्टॉल करा। देशी ॲप आहे, चायना नाही आहे। व्हिडिओ समजला असेल, आवडायचं लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।